तो मैंने मंगवा मुझे चाय एकलोची काम देखेंगे और माम के ना बोल रहा मेरे ने हम सारा रुपया था भैया हंगे ला चाने सपने इधर ला ना अपन चाय दे स्लो की कंप्यूटर तुम चान्स मान महिन्यामध्ये 25 तियात्र मग आता 2 तारखे तू गेला 7:30 आपण या आणि 3 तारखे 2 तियात्र आहे शिक्याच्या मग सगळ्या तियात्र गेला म्हणून झाले ती या पूल मग और माहिती झाले की झाले तू सगळ्या तियात्रीस्ता तू किती दिवस झाले आम्ही आधी दिसाले जेव्हा इमाल चोरी झाले 25 जाते जेव्हा इमाल के का देतो हा के का चालेल आम्ही झाले चाय मग हॉस्पिटल लांब बिल हाय होता ना तुगे बिल हारी कर थँक यू त्याच्यावर बिल हारी कर थँक यू व्हेरी मच ऑसम बाय गॉड ब्लेस यू आणि के जाय झाले हा आणि काय ना आपण किती झाले ते आमच्याला के पोस्ट कार्ड मध्ये चाय पाहिजे 700 आणि आम्ही दोघांचे 12,500 की कोण यार के मुगे रहते ना काम कर जाते हैं तो हम सप्लीमेंट 12,500 कितना लगे नौकरी चाहिए नहीं चौकी मुगो ना 5 पॅकेज होईल आणि 3 प्रॉफिट होईल 300 क्रॉकेट आणि 5 पॅकेज म्हणजे मुझे ऑर्डर ते घेऊन सांगितलं आओ सध्या मुको नाही रे ते आओ कित करू जीपे होता ना मुको कित करू मोठा आधार नसपाय आय डोंट मी करते आणि आओ डायरेक्टर टीचर मध्ये मला डायरेक्ट पे ना ना रिस्पेक्ट नाही तू डायरेक्ट आहे तिथे घरापास गेले आणि मुगे तू मागू केले ऑफिस मध्ये सुद्धा ते नाही लागणार आहे तुझे आयडर आले बसले माझ्या ना आता तर आणि अरे हार्ट मध्ये पैसे भरवणार रे तो आपण माझ्या गावाला मुझको जरा बरे ना मैं शॉपिंग जाके शाम में हल्की जाके मैं गांव में ठीक करके ऐसा ना हो राव माशाल्लाह मरे ना तो मैं जायला साथ तुम्ही कौन कर रहे हैं सोय आहे ते सोय हिडॉम पण काय मग गेले माझ्या हेल्प ना माझ्या सोय घेतली सोय ना काय ना आयदर भाषा असं अनिता हॅलो गारपवले गार पावले थँक यू तुका किती thank you? बिल फारी केलं म्हणतोय तू काय जोड बिल काम गेल रे म्हणजे रू ते जाऊन म्हणते अगं आज म्हणजे घरा साहेब आहे ना हा साहेबी ना, हा? तुम्ही मग फोर्स केला तर बिल आपो हर आहे तू सांगले माझं किती राठावडे आहे मावजाण आणि आले आव जाणार तू म्हणून दुसरे समाज पासून हावून आरे आणि म्हणजे ऑर्डर बिल गान गेला एक साहेबीन आपोपा जायना रागार जायना का तो हांव बारीक म्हणजे आपण सगळे व्हडलेच म्हणजे आहे पहिले बऱ्या बळ्या पुरतूक पॅटीस आणि नानाचोय पॅटीस बाबू होईल जायचो फ्रीजा घालतो आणि 3 तारखे तो काय उरलो लिंजीत ऑर्डर घाल्याने नीट